नमस्कार, शिल्पाल रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण राळ्यापासून सारणाच्या पुऱ्या बनवणार आहोत। हा एक पारंपरिक पदार्थ आहे, त्याचबरोबर जेव्हा आपल्या घरी लग्न कार्य असते तेव्हा सुद्धा या सारणाच्या पुऱ्या बनवल्या जातात। चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। सारणाच्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे आपण राळे घेतलेले आहेत। हे राळे आपण मिक्सरला थोडेसे फिरवून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर ते स्वच्छ करून त्याचे तांदूळ तयार करून घेतलेले आहेत। इथे आपण एक कप राळ्याचे तांदूळ घेतलेले आहेत। या तांदळाचे वजनी प्रमाण बरोबर 1/2 किलो आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता हे राळ्याचे तांदूळ आहेत। आता हे तांदूळ आपल्याला 4 ते 5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। धुवून झालेले तांदूळ पाणी निथळण्यासाठी आपण 5 ते 10 मिनिट या चाळणीमध्ये ठेवणार आहोत। त्यानंतर इथे आपण एक सुती कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरती हे तांदूळ आपण सुकण्यासाठी पातळ पसरवून टाकणार आहोत। तांदूळ व्यवस्थित सुकलेले आहेत। आता हे तांदूळ आपण लो फ्लेम वरती एकसारखे हलवत छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत। तर इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ व्यवस्थित भाजलेले आहेत आणि कलर सुद्धा चांगला लाल आलेला आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे तांदूळ थंड झाल्यानंतर आपण घरगुती चक्कीमध्ये हे तांदूळ दळणार आहोत। या तांदळाचे पीठ आपल्याला खूप जास्त बारीक करायचे नाही, तर ते थोडेसे आपल्याला जाडसरच ठेवायचे आहे। तर हे पहा, या अशा पद्धतीने आपण तांदळाचे पीठ तयार करून घेतलेले आहे। हे पीठ आपण थोडेसे रवाळ असेच ठेवलेले आहे। त्यानंतर इथे आपण 1 कप गूळ पिसून घेतलेला आहे आणि या गुळाचे वजनी प्रमाण बरोबर 175 ग्रॅम आहे। आता या गुळामध्ये आपल्याला फक्त गूळ भिजेल एवढेच पाणी टाकून घ्यायचे आहे। आता आपल्याला हा गूळ या पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळवून घ्यायचा आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे। त्यानंतर पिठामध्ये टाकूयात 1/2 चमचा वेलची जायफळाची पूड आणि चवीसाठी थोडेसे मीठ। हे दोन्ही आता आपण या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपण या पिठामध्ये आपण जे गुळाचे पाणी तयार करून घेतलेले आहे ते ओतून घेऊयात। पाणी आपण इथे गाळून घेणार आहोत म्हणजे गुळाचे खडे या पिठामध्ये जाणार नाहीत। आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। मिक्स करून झाल्यानंतर आपण या मिश्रणावरती झाकण ठेवून हे मिश्रण आपण 4 ते 5 तास भिजत ठेवणार आहोत। 4 ते 5 तासानंतर झाकण काढून घेऊयात आणि आता आपण हे सारण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आपण इथे सारण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि आपले सारणाच्या पुऱ्यांसाठीचे सारण तयार झालेले आहे। आता आपण पीठ मळायला घेऊयात। त्यासाठी इथे आपण 1.5 कप मैदा घेतलेला आहे। हा मैदा आपण चाळून घेतलेला आहे। इथे आपण मैद्याऐवजी गव्हाचे पीठ सुद्धा वापरू शकतो। त्यानंतर त्याच्यामध्ये चवीसाठी थोडेसे मीठ टाकून घेऊयात आणि 2 चमचे बेसन पीठ। त्यानंतर इथे आपण आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने 3 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे। ते तेल सुद्धा आता आपण या पिठामध्ये टाकून घेऊयात। तेल गरम आहे त्यामुळे अगोदर आपण चमच्यानेच तेल या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात। आता हे तेल आपल्याला या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे। 1-2 ते 3 मिनिट आपण तेल पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेले आहे। आता आपल्याला लागेल तसे पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता आपले पीठ व्यवस्थित मळून झालेले आहे। आता आपण त्याला तेलाने थोडेसे मऊ करून घेऊयात। त्यानंतर आता या पिठावरती झाकण ठेवून आपण हे पीठ 1/2 तास भिजून देऊयात। 1/2 तास आपले पीठ व्यवस्थित भिजलेले आहे। आता आपण हे पीठ पुन्हा एकदा चांगले मळून घेऊयात।
आता या पिठातील थोडेसे पीठ घेऊन ते आपण हातावरती व्यवस्थित गोल करून घेऊयात. आता या पिठाची आपल्याला गोल पारी तयार करून घ्यायची आहे, तर या अशा पद्धतीने आपल्याला पारी तयार करायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये सारण भरून घेऊयात. पारीच्या कडा आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्राचे पीठ जे आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे. त्यानंतर या अशा पद्धतीने आपल्याला सारण व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचे आहे. आता आपल्याला कोरडे पीठ लावून हलक्या हाताने पुरी लाटायची आहे. पुरी पोळपाटाला चिटकू नये म्हणून मध्ये मध्ये थोडेसे कोरडे पीठ लावायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली पुरी व्यवस्थित लाटून झालेली आहे आणि सारण सुद्धा अगदी कडेपर्यंत पसरलेले आहे. ही पुरी आपल्याला खूप जास्त पातळ न लाटता थोडीशी जाडसर अशीच ठेवायची आहे. पुरी तळण्यासाठी इथे आपण तेल व्यवस्थित गरम करून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये पुरी सोडून घेऊयात. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू हाय ठेवलेली आहे आणि आता आपण दोन्ही साईडने पुरी व्यवस्थित तळून घेऊयात. पुरी तळून झाल्यानंतर तिच्यातील सर्व तेल आपल्याला निथळून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी आपली पुरी तळून झालेली आहे आणि कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण या अशाच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या सुद्धा पुऱ्या तळून घेऊयात. या पुऱ्या तळून झाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच त्या आपल्याला डब्यात भरून ठेवायचे आहेत. म्हणजे त्या 15 ते 20 दिवस खराब होत नाहीत आणि चवीला तर खूपच छान लागतात. तुम्ही या सारणाच्या पुऱ्या नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.